हॅलो फ्रेंड्स अँड वेलकम बॅक टू माय चॅनल. सगळ्यांना भोगी या सणाच्या शुभेच्छा. भोगी हा सण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेट केला जातो. भारतामध्ये पण तो वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेट केला जातो. फक्त त्याची प्रत्येक ठिकाणी नावं वेगळी असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये हा भोगीचा सण संक्रांतीच्या आदल्या दिवशी सेलिब्रेट करतात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे बघून घेऊया. खूप व्हरायटीच्या भाज्या आत्ता ह्या शेतामध्ये पिकलेल्या असतात आणि शेतकरी पण थोडासा निवांत असतो. त्यामुळे हा भोगीचा सण शेतकऱ्यासाठी सेलिब्रेट केला जातो. त्याच्या भाज्या आपण बघूया. वेगवेगळ्या मस्त कलरफुल भाज्या तुम्हाला इथे दिसत आहेत. इथे मी शेंगा घेतल्या, त्याची सालं काढून चिरून घेतलेत. शेंगदाणे उकडून घेतलेत. घेवडा मोडून घेतला आहे. मटार थोडेसे वाफवून घेतलेत. गाजर घेतलेत मोठे चिरून. पावटे पण शिजवून घेतलेत. तीळ घेतलेत. वांगी घेतली आहे. थोडंसं खोबरं आणि गूळ घेतलं आहे. कोथिंबीर आणि आपण मसाले वेगवेगळे घेतलेत. मिरची पावडर, हळद, थोडासा साठवणीचा मसाला आणि गोडा मसाला घेतला आहे. मीठ घेतलं आहे. मोहरी आणि हिंग घेतलं आहे. खूप सारं साहित्य आहे, पण आजच्या दिवशी हे सगळं साहित्य आपल्या जेवणाच्या निमित्ताने आपल्या पोटात जायला हवं म्हणून मुद्दाम ही प्रथा पडलेली आहे. त्याच्यासाठी कढई गरम करत ठेवली. त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊया. खरं तर इथे तिळाचं तेल वापरलं जातं, तिळेल तेल. आजच्या दिवसात जेवढं जास्तीत जास्त तीळ आणि तिळाचे पदार्थ आपल्या पोटात जातील तेवढे चांगले. हा थंडीचे दिवस असतात म्हणून हा सण अशा पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. आता आपण तेलामध्ये मोहरी आणि हिंग घालून फोडणी तयार करूया. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 चमचा. तीळ लगेच एकदम तेलामध्ये घातल्यानंतर एकदम फडफडतात, त्याच्यामुळे पुढच्या भाज्या तयार ठेवायच्या. 1 चमचा तीळ घालून घेतले. तीळ घातल्यानंतर लगेच ते फुटायला सुरू होतात. अशा वेळेला आपण पटापट आपल्या त्या भाज्या ज्या आहेत त्या ॲड करत जाऊया. सुरुवातीला मी घालते शेंगा, गाजर, पावटे. कुकरमध्ये 1 शिटी काढून घेतलेली आहे पावट्याला. शेंगदाणे पण मी रात्री भिजत घालून सकाळी 1 शिटी काढून घेतली कुकरमध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया घेवडा जो मोडून घेतलेला आहे. त्याच्या दाण्यासकट घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण घालूया मटार. तरी पण थोडेसे वाफवून घेतले. आता त्याच्यामध्ये आपण घालूया वांगी. वांग्याचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. मुद्दामच या सगळ्या भाज्या मोठ्या मोठ्या चिरलेल्या असतात, खूप बारीक नाही चिरायच्या. आता हे छान सगळं मिक्स करूया आणि थोडंसं परतूया आणि नंतर आपले सगळे ड्राय मसाले जे आहेत ते घालून घेऊया. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते. मी इथे ज्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्या सीझनला त्या भाज्या घेऊन ही भाजी तुम्हाला आज दाखवते. आता आपण इथे मसाले घालून घेऊया. सगळे जे मसाले आहेत, गोडा मसाला, भाजका मसाला, हळद, मिरची पावडर आणि मीठ, हे सगळे मसाले घालूया आणि छान मिक्स करूया. वेस्टर्न घाट रिजनवर या भाजीमध्ये कांदा किंवा कांद्याची पात पण घातली जाते. चाकवत ही भाजी पण घालतात, पण आमच्या इकडे नैवेद्याला कांदा लसूण वर्ज्य असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये कांदा घातलेला नाही आहे. पण तुम्हाला अशीच करून खायची असेल भाजी तर तुम्ही ह्यामध्ये कांदा पण फोडणीला घालू शकता. मसाले पण थोडेसे आपण परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये गुळाचा 1 खडा घालूया आणि थोडासा त्याला टेस्ट, ही पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. गूळ हा तुम्ही ऑप्शनल ठेवू शकता, पण थोडंसं गुळाने खूप छान टेस्ट येते भाजीला. आता सगळ्या भाज्या परतून झाल्यात. अगदीच थोडंसं आपण अर्धी वाटी होईल एवढंच पाणी घालायचं आणि आता ती आपण भाजी झाकून वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. पाणी खूप घातल्यानंतर भाज्या त्या जास्ती शिजतात. आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. साधारण 80%च आपल्याला भाज्या शिजवायच्या आहेत आणि खायच्या आहेत. आता 5 मिनटं आपण मीडियम फ्लेमवर ठेवलं आहे. चेक करूया आपल्या भाज्या व्यवस्थित झाल्या आहेत का. बाकी जे आपण ह्याच्यात पावटे आणि शेंगदाणे वगैरे घेतलेत ते ऑलरेडी शिजवून घेतलेत. आता गाजर, शेंगा हे सगळं फक्त थोडंसं शिजावं लागेल. तुम्हाला मटार जर वाफवून घ्यायचे नसेल तर डिरेक्टली ह्याच्यात घालून पण मटार शिजतात एका वाफेवर. त्यामुळे आता आपण परत चेक करूया. आता या भाज्या आपल्याला मस्त शिजलेल्या दिसत आहेत. सगळ्या भाज्या मिक्स झाल्या आहेत आणि त्याचा वेगळाच अरोमा येतो आहे. खूपच छान लागते ही भाजी.
आणि मुद्दामच मी याच्यामध्ये गोडा मसाला घातला आहे, कारण गोडा मसाला जर कांद्याशिवाय तुम्ही भाजी करत असाल तर गोडा मसाल्याने खूप छान टेस्ट येते. आणि प्रथेप्रमाणे कोकणी असल्यामुळे ही भोगीची भाजी यामध्ये आम्ही खोबरं घालतो. काही जण खोबरं स्किप पण करू शकता. खोबरं घालून छान परतलं की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता मस्त त्याला कलर आला आहे, टेस्टला पण खूप छान होणारी भाजी. पण नैवेद्य दाखवल्यानंतर आम्हाला टेस्ट करायला मिळेल अशी ही भाजी, भोगीची भाजी रेडी झाली आहे. ती मी काढून सर्व करून घेते. ही भाजी आजच्या दिवशी भाकरीबरोबर खाल्ली जाते आणि त्या भाकरीला पण मुद्दाम तीळ लावलेले असतात, जेणेकरून परत त्या निमित्ताने पण तीळ आपल्या पोटात जातील.